मला मातोश्रीने सगळं दिलं पण शिवसैनिकांना काय दिलं नाही, या व्हिडिओकडे कसं बघताय? मी कसं आहे, तुम्ही पत्रकार म्हणून माझे सगळे शब्द घेणार नाहीत. मी नेहमी सांगत आलेलो आहे, हा आमदार मूर्ख आहे, ह्याला बोलायची पण काडीची अक्कल नाही. विकास कामं तर लांब लांबपर्यंत याचं डोकं नाही, ह्याचं छापच पडत नाही, ह्याचं वजन नाही. बोलता बोलता तो किती मूर्ख आहे हे त्यांनी दाखवलं की मला. आणि खरंच बोलला, म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दल काही वेगळं बोलला असत नाही, पण मूर्खपणात बोलला की मला उद्धव ठाकरेंनी सगळं काय दिलं पण सामान्य शिवसैनिकांना काही दिलं नाही. हे खरंच आहे. तो मूर्ख जरी असला तरी त्याच्या तोंडातून खरं निघालेलं आहे. त्याचं अभिनंदन आहे, त्या एका गोष्टीसाठी तरी त्याचं अभिनंदन आहे. केसरकरांच्या घरावर काल शिवसैनिकांनी हल्ला केला. दीपक केसरकर आताही म्हणतात तुम्ही शिवसेनेतच आहे. शिवसेनेत 2 गट पडल्यानंतर त्यांनी शिंदे गटात गेल्यानंतर आपली भूमिका जाहीर केली. ठाकरे सरकारच्या विरोधात त्यांनी भूमिका जाहीर केल्यानंतर दगडफेक झाली. काय तुम्हाला काय वाटतं? नाही, आता त्यांच्या घरावर काय झालं मला माहीत नाही. आणि मी जसं म्हटलं, दीपक केसरकर काय प्रतिक्रिया देत आहेत मला माहीत नाही, मी ऐकली नाही, तर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. एकीकडे साहेब हे सगळं घडत असताना शिवसेना रस्त्यावर उतरून जे 37 आमदार आहेत यांच्या घरावर हल्ले करण्याचे प्रकार सुरू झाले. काय आतापासून शिरसाटांनी जे आरोप केले ते मी बघितले. मी म्हणून म्हटलं ना, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे नशिबाने झालेले नेते आहेत. त्यांचं स्वकर्तृत्व शून्य आहे. काय कर्तृत्व आहे उद्धव ठाकरेंचं? असे कुठले मोठे आंदोलन गाजवलेत किंवा असे कुठले महाराष्ट्राचे प्रश्न सोडवलेत? ते म्हणतात ठाकरेंचं नाव वापरू नका. आम्ही उलटं सांगतो उद्धव ठाकरेंना, तुम्ही ठाकरेंचं नाव वापरू नका आणि रस्त्यावर या, मग बघा तुमची किंमत काय ती. आता तो उद्धव ठाकरे नवीन म्हणायला लागले, म्हणे माझा फोटो वापरू नका. अरे तुमचा फोटो कोणच वापरत नव्हता. तुमचा फोटो तुमचा मुलगाही वापरत नव्हता, तोही आजोबांचाच फोटो वापरतो. तुमचा फोटो वापरणार कोण आहे काय तुमच्या फोटोमध्ये? पण एवढी जी घमेंड चढली आहे ना, कशामुळे चढली मला माहीत नाही. ती खुर्ची आहे म्हणून. उद्या खुर्ची गेली ना, अवस्था वाईट होणार यांची. ही सगळी जी गर्दी मातोश्रीच्या आजूबाजूला दिसते ना तुम्हाला, ही फक्त त्या खुर्चीमुळे आहे. खुर्ची गेली 50-40% ती गर्दी दिसणार नाही तिकडे. कशाला एवढ्या उड्या मारताय? जमिनीवर या. चूक तुमची आहे, मान्य करा. ते तिकडे गेलेत गुवाहाटीला, काय स्वखुशीने कोण पक्ष सोडत नाही. आम्ही पण पक्ष स्वखुशीने सोडला नाही. हे उद्धव ठाकरेंसारख्या लोकांमुळे पक्ष सोडावा लागतो. अहो साधे भेटत नाही, आमदारांना भेटत नाही, कार्यकर्त्यांना काय भेटत असतील? ही सगळी जी मस्ती करतायत ना मागच्या 2-3 दिवसापासून, ही सगळी त्या खुर्चीची मस्ती आहे. ती उतरायला जास्त वेळ लागत नाही उद्धव ठाकरे, कारण का तुम्ही स्वकर्तृत्वावर काय कमवलं नाही. तो आदित्य ठाकरे काय भाषणं देतो नेता असल्यासारखा. अरे कोण तू? कोण आहेस तू की म्हणे विधान भवनाचा रस्ता हा वरळीतून जातो? एका मतदारसंघामध्ये 3 आमदार काढायला लागले बापाला, ह्याला निवडून आणायला. ते शिंदे, मग सचिन अहिर आणि हा तिसरा. एका मतदारसंघाला 3 आमदार आहेत. एवढी खात्री होती तर एका मतदारसंघाला 3-3, मुलाच्या मतदारसंघात 3 आमदार का? ह्याला निवडून आणायला. ही अवकात तुमची. ह्यांनी जर आमदारक्या वाटल्या नसत्या ना तर हा निवडून सुद्धा येत नाही. म्हणून जमिनीवर या. तुमचं स्वकर्तृत्व काही नाही. हवेत उडायचं बंद करा. महाराष्ट्र सगळं बघतोय आणि चीड आहे महाराष्ट्राला. आता तुम्हाला उतरवल्याशिवाय काही गोष्टी आता थांबणार नाहीत. पण आता तरी जमिनीवर येऊन काम करा. सांभाळून घ्या ज्यांना सांभाळून घ्यायचं आहे त्यांना. पण जर मस्तीत राहाल तर तुमची मस्ती कशी जिरवायची आम्हाला माहिती आहे. साहेब, एक शेवटचा प्रश्न. पत्ता जो होता तो विनायक राऊतांनी कट केला होता, हे आता त्यांच्या अंतर्गत पूर्ववरून समोर आलेलं आहे. मातोश्रीचे जवळचे असून आणि विनायक राऊत हे कसा विकास करतील हे लवकरच दिसेल असं दीपक केसरकरांनी टीका केलेली आहे. आता त्यांनी नेमकी काय टीका केली मला माहीत नाही, आणि दीपक केसरकरांचं त्यांच्यावर काय उत्तर होतं आहे मला माहीत नाही. पण विनायक राऊत हे मातोश्रीचे दलाल आहेत हे काय आजची सांगायची काही गोष्ट नाही.
ते अनेक वर्षापासून तसंच करत आलेले आहेत. आणि त्यांचं 8 वर्षाचं काम जर तुम्ही विनायक राऊतांचं बघितलं तर मातोश्रीमध्ये काय बिस्किट मिळेल ते बिस्किटासाठीच त्याचे प्रयत्न धडपड राहिलेली आहे. त्यांचं स्वतःचं वैयक्तिक एक दुकान दाखवा ना, हे अमुक अमुक विनायक राऊतनी आणलेला ह्या स्कीममध्ये अमुकांना नोकऱ्या मिळाल्या, आरोग्यसेवा चांगली झाली, शाळा चांगल्या झाल्या, स्वतःची एक कुठली तरी संस्था उघडली. एक असं काम विनायक राऊतनी केलेलं सांगावं. त्याचं काम फक्त मातोश्रीच्या उंबरठ्यावर उभं राहून चपला उचलायचं. त्याच्या पलीकडे कोकणामध्ये त्याचा संबंध नाही. 2014मध्ये मोदी लाटेमध्ये निवडून आलेला माणूस, 2019मध्ये मोदी लाटेमध्ये निवडून आलेला माणूस, त्याला माहिती आहे 2024 तो कदाचित तिकीट पण मागणार नाही. त्यांची सगळी तयारी, विनायक राऊतची सगळी तयारी ही विधान परिषदेसाठी चाललेली आहे. आणि इकडे कोणतरी वेगळा कोणतरी आणायचा. 2024ला तुम्हाला खरं सांगतो, त्यांच्याकडूनच माहिती आलेली सांगतो सेना भवनातून, कदाचित 2024ला विनायक राऊत हे उमेदवारसुद्धा नसतील. हे तुम्ही त्यांनाच विचारून घ्या. रॅली मी बघितली 50 लोकांची, शक्ती प्रदर्शन 50 लोकांचं. हे इथून तिथून भाड्याने आणलेली लोकं आहेत. वैभव नाईकचं तुम्ही मला काय सांगू नका. 50-60च्या वरती त्याच्या शक्ती प्रदर्शनमध्ये कोण जातसुद्धा नाही. आणि इथून तिथून जे येतात ते पैसे देऊन, वडापाव देऊन कुठून तरी उभे करत असेल, त्याच्या पलीकडे त्याची किंमत शून्य आहे. ह्यांचं शक्ती प्रदर्शन काल कुडाळमध्ये बघितलं मी. ह्याच्या आजूबाजूच्याच म्हणजे जिथे काय गराडा होता 51 लोकांचा, तेवढंच शक्ती प्रदर्शन. शक्ती प्रदर्शन तुम्हीच सांगता, गच्चीवरून काढली तर 50च दिसतात. त्या फोटोनी अँगल असे काढतात की फार मोठी गर्दी तुम्ही दाखवता, वरतून काढले तर 50च्या वरती गर्दी नाही. हा काय शक्ती प्रदर्शन करणं नव्हतं. आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हाही नव्हता. कुठल्या गोष्टीला संपवण्याची कोणाची इच्छाच नसते. एक स्वतःची इच्छा असते की आम्हाला चांगली वागणूक मिळावी, आमचं ऐकून घेतलं जावं, हीच मागणी असते. दुसरं त्यांना काय पाहिजे? आमदार आहेत सगळे साहेब. बाहेर पडताना विरोधी पक्ष नेता होते. कोणाला काय पाहिजे असतं? पण ह्यांना इज्जतच नको असेल तर मग हे एक ना एक दिवस असा होतंच. म्हणून संपवणं वगैरे हा काय, ते स्वतःच्या कर्माने संपतील, त्यांना कोणाला संपायला लागतील. खरं तर प्रयत्नशील आपणही होता, राणेसाहेब पण होते, परंतु युती आघाडी सरकारमध्ये राऊतांनी मंत्री आणले, पण वर्षभरामध्ये कुठचंही पाऊल पुढे जाताना दिसलं नाही. काय भूमिका असेल हा घाट पूर्ण होण्यासाठी? नाही, विनायक राऊत हा नष्टर आहे. जिथे जिथे जातो तिकडे कामच बंद पडतात. त्यांच्या मतदारसंघामध्ये अगदी तिवऱ्या धरणापासून ते इथपर्यंत जिथे जिथे या माणसाने पाऊल ठेवलं तिथे तिथे ते कामं बंद झालेली आहेत. अधिकाऱ्यांना घेऊन जायचं, तुम्हाला पत्रकारांना घेऊन जायचं, तिथे फोटो काढायचे, टोप्या वगैरे घालायच्या, चढताना खाली येताना घसरायचं, लोकांना पकडायला लावायचं, गाडीत बसायचं, निघून जायचं. त्याच्या पलीकडे ह्या खासदारांनी, मी जसं तुम्हाला सांगितलं, एक विषय मार्गी लावलेला नाही. आणि म्हणून त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. पाहणी केल्यानंतर त्याच्यावर काय डिसिजन घ्यायचं हे मी तिथेच बोलीन तुमच्याशी. आता त्या विषयावर आपण एकदा पाहणी केल्यानंतर बोलू. पण खासदार कुठे जरी गेला, आणि गेला म्हणजे तो विषय बंदच झाला एवढं समजून ठेवा. सोडण्याचा प्रकार झाला, कसं बघता या जे काय प्रकार सध्या चालू आहे त्या संदर्भात? नाही, परवाच मी एक विषय बोललो होतो की यांची घमेंड जात नाही बाप मुलाची. या दोघांची ज्यावेळेस घमंड तुटेल ना, आता येणाऱ्या काही दिवसातच तुटेल, जास्त काही दिवस लांब नाही. पण सगळं काय जाऊनसुद्धा हे जे काय वातावरण आणि महाराष्ट्रात चित्र उभं करत आहेत की आम्ही अजून संपलो नाही वगैरे, संपलेलेच आहेत. पण ते काय ते विजायच्या अगोदर ते फडफडतं ना, तसं आहे ते. पण किती जरी तुम्ही हे सगळं यांनी जे काय करायचा प्रयत्न केला आहे त्याच्यातून यश मिळेल असं वाटत नाही. ठाकरे कुटुंब, खास करून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी इतकी वर्ष मजा मारली. बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर ह्या दोघांनी फक्त मजा मारली. कर्तृत्व शून्य, दोघांचंही कर्तृत्व शून्य. मुख्यमंत्री पद पण शरद पवार साहेबांनी दिलं. ह्यांचं स्वतःचं कर्तृत्व काही नाही. आदित्य ठाकरे तर नाहीच नाही. हे स्वतः कुठल्या बँकेचे मॅनेजरसुद्धा होऊ शकत नाही. ह्यांनी शिक्षण कुठून घेतलं? ह्यांना आयते रिझल्ट मिळाले.
कसली शिकलेली लोक ही शिकलेली लोक आहेत, घरात बसून रिझल्ट मिळालेली लोक हे दोघं. पण अजूनपर्यंत त्यांची भाषा बघा. महाराष्ट्र पेटला तरी चालेल, महाराष्ट्रांच्या बापाचा आहे काय? पोलिसांच्या समोर कार्यालय फोडली जात आहेत, मीडियाच्या समोर एकही केस होत नाही. उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्र हे सगळं बघतोय. काही दिवस काही तास राहिलेत या ठाकरेंकडे. समजू नका हे एकाच दिशेने होणार. ते एकदा तोल गेला तर दोन्ही बाजूनी झाल्यावर ठाकरे कुठे पळून बसतील आणि खाली जे काय लफडी करतायत ना हे कुठल्या बिळात जातील कळणार सुद्धा नाही. म्हणून नाही ती मस्त दिलं पण शिवसैनिकांना काय दिलं नाही. या व्हिडिओकडे कसं बघताय? मी कसं आहे, तुम्ही पत्रकार म्हणून माझे सगळे शब्द घेणार नाहीत. मी नेहमी सांगत आलेलो आहे, हा आमदार मूर्ख आहे, ह्याला बोलायची पण काडीची अक्कल नाही. विकास कामं तर लांब लांबपर्यंत याचं डोकं नाही, ह्याचं छापच पडत नाही, ह्याचं वजन नाही. बोलता बोलता तो किती मूर्ख आहे हे त्यांनी दाखवलं की मला. आणि खरंच बोलला. म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दल काही वेगळं बोलला असं नाही, पण मूर्खपणात बोलला की मला उद्धव ठाकरेंनी सगळं काय दिलं पण सामान्य शिवसैनिकांना काही दिलं नाही. हे खरंच आहे. तो मूर्ख जरी असला तरी त्याच्या तोंडातून खरं निघालेलं आहे. त्याचं अभिनंदन आहे. त्या एका गोष्टीसाठी तरी त्याचं अभिनंदन आहे. सरकारांच्या घरावर काल शिवसैनिकांनी हल्ला केला. दीपक केसरकर आताही म्हणतात तुम्ही शिवसेनेतच आहे. शिवसेनेत 2 गट पडल्यानंतर त्यांनी शिंदे गटात गेल्यानंतर आपली भूमिका जाहीर केली. ठाकरे सरकारच्या विरोधात त्यांनी भूमिका जाहीर केल्यानंतर दगडफेक झाली. काय होईल तुम्हाला काय वाटतं? नाही, आता त्यांच्या घरावर काय झालं मला माहीत नाही. आणि मी जसं म्हटलं दीपक केसरकर काय प्रतिक्रिया देत आहेत मला माहीत नाही, मी ऐकली नाही, तर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. एकीकडे साहेब हे सगळं घडत असताना शिवसेना रस्त्यावर उतरून जे 37 आमदार आहेत यांच्या घरावर हल्ले करण्याचे प्रकार सुरू झाले. काय आत्तापासून शिरसाटांनी जे आरोप केले ते मी बघितले. मी म्हणून म्हटलं ना, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे नशिबाने झालेले नेते आहेत. त्यांचं स्वकर्तृत्व शून्य आहे. काय कर्तृत्व आहे उद्धव ठाकरेंचं? असे कुठले मोठे आंदोलन गाजवलेत किंवा असे कुठले महाराष्ट्राचे प्रश्न सोडवलेत? ते म्हणतात ठाकरेंचं नाव वापरू नका. आम्ही उलटं सांगतो उद्धव ठाकरेंना, तुम्ही ठाकरेंचं नाव वापरू नका आणि रस्त्यावर या, मग बघा तुमची किंमत काय ती. आता तो उद्धव ठाकरे नवीन म्हणायला लागले, म्हणे माझा फोटो वापरू नका. अरे तुमचा फोटो कोणच वापरत नव्हता. तुमचा फोटो तुमचा मुलगाही वापरत नव्हता, तोही आजोबांचाच फोटो वापरतो. तुमचा फोटो वापरणार कोण आहे काय तुमच्या फोटोमध्ये? पण एवढी जी घमेंड चढली आहे ना, कशामुळे चढली मला माहीत नाही. ती खुर्ची आहे म्हणून. उद्या खुर्ची गेली ना अवस्था वाईट होणार यांची. ही सगळी जी गर्दी मातोश्रीच्या आजूबाजूला दिसते ना तुम्हाला, ही फक्त त्या खुर्चीमुळे आहे. खुर्ची गेली 50-40% ती गर्दी दिसणार नाही तिकडे. कशाला एवढ्या उड्या मारताय? जमिनीवर या. चूक तुमची आहे, मान्य करा. ते तिकडे गेलेत गुवाहाटीला, काय स्वखुशीने कोण पक्ष सोडत नाही. आम्ही पण पक्ष स्वखुशीने सोडला नाही. हे उद्धव ठाकरेंसारख्या लोकांमुळे पक्ष सोडावा लागतो. अहो साधे भेटत नाही, आमदारांना भेटत नाही, कार्यकर्त्यांना काय भेटत असतील? ही सगळी जी मस्ती करतायत ना मागच्या 2-3 दिवसापासून, ही सगळी त्या खुर्चीची मस्ती आहे. ती उतरायला जास्त वेळ लागत नाही उद्धव ठाकरे, कारण का तुम्ही स्वकर्तृत्वावर काय कमावलं नाही. तो आदित्य ठाकरे काय भाषणं देतो नेता असल्यासारखा. अरे कोण तू? कोण आहेस तू की म्हणे विधान भवनाचा रस्ता हा वरळीतून जातो? एका मतदारसंघामध्ये 3 आमदार काढायला लागले बापाला, ह्याला निवडून आणायला. ते शिंदे, मग सचिन अहिर आणि हा तिसरा. एका मतदारसंघाला 3 आमदार आहेत. एवढी खात्री होती तर एका मतदारसंघाला 3-3, मुलाच्या मतदारसंघात 3 आमदार का? ह्याला निवडून आणायला. ही अवकात तुमची. ह्यांनी जर आमदारक्या वाटल्या नसत्या ना तर हा निवडून सुद्धा येत नाही. म्हणून जमिनीवर या. तुमचं स्वकर्तृत्व काही नाही. हवेत उडायचं बंद करा. महाराष्ट्र सगळं बघतोय आणि चीड आहे महाराष्ट्राला. आता तुम्हाला उतरवल्याशिवाय काही गोष्टी आता थांबणार नाहीत.
पण आता तरी जमिनीवर येऊन काम करा, सांभाळून घ्या ज्यांना सांभाळून घ्यायचं आहे त्यांना. पण जर मस्तीत राहाल तर तुमची मस्ती कशी जिरवायची आम्हाला माहिती आहे. साहेब, एक शेवटचा प्रश्न. पत्ता जो होता तो विनायक राऊतांनी कट केला होता, हे आता त्यांच्या अंतर्गत पूर्ववरून समोर आलेलं आहे. मातोश्रीचे जवळचे असून आणि हे विनायक राऊत हे कसा विकास करतील हे लवकरच दिसेल असं दीपक केसरकरांनी टीका केलेली आहे. आता त्यांनी नेमकी काय टीका केली मला माहीत नाही, आणि दीपक केसरकरांचं त्यांच्यावर काय उत्तर होतं हे मला माहीत नाही. पण विनायक राऊत हे मातोश्रीचे दलाल आहेत हे काय आजची सांगायची काही गोष्ट नाही. ते अनेक वर्षापासून तसंच करत आलेले आहेत. आणि त्यांचं 8 वर्षाचं काम जर तुम्ही विनायक राऊतांचं बघितलं तर मातोश्रीमध्ये काय बिस्किट मिळेल ते बिस्किटासाठीच त्याचे प्रयत्न धडपड राहिलेली आहे. त्यांचं स्वतःचं वैयक्तिक एक दुकान दाखवा ना, हे अमुक अमुक विनायक राऊतनी आणलेला ह्या स्कीममध्ये अमुकांना नोकऱ्या मिळाल्या, आरोग्यसेवा चांगली झाली, शाळा चांगल्या झाल्या, स्वतःची एक कुठली तरी संस्था उघडली. एक असं काम विनायक राऊतनी केलेलं सांगावं. त्याचं काम फक्त मातोश्रीच्या उंबरठ्यावर उभं राहून चपला उचलायचं. त्याच्या पलीकडे कोकणामध्ये त्याचा संबंध नाही. 2014मध्ये मोदी लाटेमध्ये निवडून आलेला माणूस, 2019मध्ये मोदी लाटेमध्ये निवडून आलेला माणूस, त्याला माहिती आहे 2024 तो कदाचित तिकीट पण मागणार नाही. त्यांची सगळी तयारी, विनायकरावची सगळी तयारी ही विधान परिषदेसाठी चाललेली आहे. आणि इकडे कोणतरी वेगळा कोणतरी आणायचा. 2024ला तुम्हाला खरं सांगतो, त्यांच्याकडूनच माहिती आलेली सांगतो सेनाभवनातून, कदाचित 2024ला विनायक राऊत हे उमेदवारसुद्धा नसतील. हे तुम्ही त्यांनाच विचारून घ्या. रॅली मी बघितली 50 लोकांची, शक्ती प्रदर्शन 50 लोकांचं. हे इथून तिथून भाड्याने आणलेली लोकं आहेत. वैभव नाईकचं तुम्ही मला काय सांगू नका. 50-60च्या वरती त्याच्या शक्ती प्रदर्शनमध्ये कोण जातसुद्धा नाही. आणि इथून तिथून जे येतात ते पैसे देऊन, वडापाव देऊन कुठून तरी उभे करत असेल, त्याच्या पलीकडे त्याची किंमत शून्य आहे. ह्यांचं शक्ती प्रदर्शन काल कुडाळमध्ये बघितलं मी. ह्याच्या आजूबाजूच्याच म्हणजे जिथे काय गराडा होता 50 लोकांचा, तेवढंच शक्ती प्रदर्शन. शक्ती प्रदर्शन तुम्हीच सांगता, गच्चीवरून काढली तर 50च दिसतात. त्या फोटोनी अँगल असे काढतात की फार मोठी गर्दी तुम्ही दाखवता, वरतून काढले तर 50च्या वरती गर्दी नाही. हा काय शक्ती प्रदर्शन करणं नव्हतं. आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हाही नव्हता. कुठल्या गोष्टीला संपवण्याची कोणाची इच्छाच नसते. एक स्वतःची इच्छा असते की आम्हाला चांगली वागणूक मिळावी, आमचं ऐकून घेतलं जावं, हीच मागणी असते. दुसरं त्यांना काय पाहिजे? आमदार आहेत सगळे. साहेब बाहेर पडताना विरोधी पक्ष नेता होते. कोणाला काय पाहिजे असतं? पण ह्यांना इज्जतच नको असेल तर मग हे एक ना एक दिवस असा होतच. म्हणून संपवणं वगैरे हा काय, ते स्वतःच्या कर्माने संपतील. त्यांना कोणाला संपायला लागतील? खरं तर प्रयत्नशील आपणही होता, राणेसाहेब पण होते, परंतु युती आघाडी सरकारमध्ये राऊतांनी मंत्री आणले, पण वर्षभरामध्ये कुठचंही पाऊल पुढे जाताना दिसलं नाही. काय भूमिका असेल हा घाट पूर्ण होण्यासाठी? नाही, विनायक राऊत हा नष्टर आहे. जिथे जिथे जातो तिकडे कामच बंद पडतात. त्यांच्या मतदारसंघामध्ये अगदी तिवऱ्या धरणापासून ते इथपर्यंत जिथे जिथे या माणसाने पाऊल ठेवलं तिथे तिथे ते कामं बंद झालेली आहेत. अधिकाऱ्यांना घेऊन जायचं, तुम्हाला पत्रकारांना घेऊन जायचं, तिथे फोटो काढायचे, टोप्या वगैरे घालायच्या, चढताना खाली येताना घसरायचं, लोकांना पकडायला लावायचं, गाडीत बसायचं, निघून जायचं. त्याच्या पलीकडे ह्या खासदारांनी, मी जसं तुम्हाला सांगितलं, एक विषय मार्गी लावलेला नाही. आणि म्हणून त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. पाहणी केल्यानंतर त्याच्यावर काय डिसिजन घ्यायचं हे मी तिथेच बोलीन तुमच्याशी. आता त्या विषयावर आपण एकदा पाहणी केल्यानंतर बोलू. पण खासदार कुठे जरी गेला आणि गेला म्हणजे तो विषय बंदच झाला एवढं समजून ठेवा. फोडण्याचा प्रकार झाला. कसं बघता या जे काय प्रकार सध्या चालू आहे त्या संदर्भात? नाही, परवाच मी एक विषय बोललो होतो की यांची घमेंड जात नाही, बाप मुलाची. या दोघांची ज्यावेळेस घमंड तुटेल ना, आता येणाऱ्या काही दिवसातच तुटेल, जास्त काही दिवस लांब नाही. पण सगळं काय जाऊनसुद्धा हे जे काय वातावरण आणि महाराष्ट्रात चित्र उभं करतायत की आम्ही अजून संपलो नाही वगैरे, संपलेलेच आहेत. पण ते काय ते विजायच्या अगोदर ते फडफडतं ना, तसं आहे ते.
पण किती जरी तुम्ही हे सगळं यांनी जे काय करायचा प्रयत्न केला आहे त्याच्यातून यश मिळेल असं वाटत नाही. ठाकरे कुटुंब, खास करून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी इतकी वर्ष मजा मारली. बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर ह्या दोघांनी फक्त मजा मारली. कर्तृत्व शून्य, दोघांचंही कर्तृत्व शून्य. मुख्यमंत्रीपद पण शरद पवार साहेबांनी दिलं. ह्यांचं स्वतःचं कर्तृत्व काही नाही. आदित्य ठाकरेचं नाहीच नाही. हे स्वतः कुठल्या बँकेचे मॅनेजरसुद्धा होऊ शकत नाही. ह्यांनी शिक्षण कुठून घेतलं? ह्यांना आयते रिझल्ट मिळाले. कसली शिकलेली लोक ही शिकलेली लोक आहेत. घरात बसून रिझल्ट मिळालेली लोक हे दोघं. पण अजूनपर्यंत त्यांची भाषा बघा. महाराष्ट्र पेटला तरी चालेल, महाराष्ट्रांच्या बापाचा आहे काय? पोलिसांच्या समोर कार्यालय फोडली जात आहेत, मीडियाच्या समोर एकही केस होत नाही. उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्र हे सगळं बघतोय. काही दिवस काही तास राहिलेत या ठाकरेंकडे. समजू नका हे एकाच दिशेने होणार. ते एकदा तोल गेला तर दोन्ही बाजूनी झाल्यावर ठाकरे कुठे पळून बसतील आणि खाली जे काय लफडी करतायत ना हे कुठल्या बिळ्यात जातील कळणारसुद्धा नाही. म्हणून नाही ती मस्ती महाराष्ट्रामध्ये धुडगूस घालू नका. अजूनपर्यंत एक बाजू शांत आहे. महाराष्ट्रात काय घडवायचं आहे तुम्हाला? आणि जर काय बरं वाईट घडलं, शिवसेनेतच आहे. शिवसेनेत 2 गट पडल्यानंतर त्यांनी शिंदे गटात गेल्यानंतर आपली भूमिका जाहीर केली. ठाकरे सरकारच्या विरोधात त्यांनी भूमिका जाहीर केल्यानंतर दगडफेक झाली. काय होईल तुम्हाला काय वाटतं? नाही, आता त्यांच्या घरावर काय झालं मला माहीत नाही. आणि मी जसं म्हटलं, दीपक केसरकर काय प्रतिक्रिया देत आहेत मला माहीत नाही, मी ऐकली नाही, तर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. एकीकडे साहेब हे सगळं घडत असताना शिवसेना रस्त्यावर उतरून जे 37 आमदार आहेत यांच्या घरावर हल्ले करण्याचे प्रकार सुरू झाले. काय आत्तापासून शिरसाटांनी जे आरोप केले ते मी बघितले. मी म्हणून म्हटलं ना, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे नशिबाने झालेले नेते आहेत. त्यांचं स्वकर्तृत्व शून्य आहे. काय कर्तृत्व आहे उद्धव ठाकरेंचं? असे कुठले मोठे आंदोलन गाजवलेत किंवा असे कुठले महाराष्ट्राचे प्रश्न सोडवलेत? ते म्हणतात ठाकरेंचं नाव वापरू नका. आम्ही उलटं सांगतो उद्धव ठाकरेंना, तुम्ही ठाकरेंचं नाव वापरू नका आणि रस्त्यावर या, मग बघा तुमची किंमत काय ती. आता तो उद्धव ठाकरे नवीन म्हणायला लागले, म्हणे माझा फोटो वापरू नका. अरे तुमचा फोटो कोणच वापरत नव्हता. तुमचा फोटो तुमचा मुलगाही वापरत नव्हता, तोही आजोबांचाच फोटो वापरतो. तुमचा फोटो वापरणार कोण आहे काय तुमच्या फोटोमध्ये? पण एवढी जी घमेंड चढली आहे ना, कशामुळे चढली मला माहीत नाही. ती खुर्ची आहे म्हणून. उद्या खुर्ची गेली ना, अवस्था वाईट होणार यांची. ही सगळी जी गर्दी मातोश्रीच्या आजूबाजूला दिसते ना तुम्हाला, ही फक्त त्या खुर्चीमुळे आहे. खुर्ची गेली 50-40% ती गर्दी दिसणार नाही तिकडे. कशाला एवढ्या उड्या मारताय? जमिनीवर या. चूक तुमची आहे, मान्य करा. ते तिकडे गेलेत गुवाहाटीला, काय स्वखुशीने कोण पक्ष सोडत नाही. आम्ही पण पक्ष स्वखुशीने सोडला नाही. हे उद्धव ठाकरेंसारख्या लोकांमुळे पक्ष सोडावा लागतो. अहो साधे भेटत नाही, आमदारांना भेटत नाही, कार्यकर्त्यांना काय भेटत असतील? ही सगळी जी मस्ती करतायत ना मागच्या 2-3 दिवसापासून, ही सगळी त्या खुर्चीची मस्ती आहे. ती उतरायला जास्त वेळ लागत नाही उद्धव ठाकरे, कारण का तुम्ही स्वकर्तृत्वावर काय कमावलं नाही. तो आदित्य ठाकरे काय भाषणं देतो नेता असल्यासारखा. अरे कोण तू? कोण आहेस तू की म्हणे विधान भवनाचा रस्ता हा वरळीतून जातो? एका मतदारसंघामध्ये 3 आमदार करायला लागले बापाला, ह्याला निवडून आणायला. ते शिंदे, मग सचिन अहिर आणि हा तिसरा. एका मतदारसंघाला 3 आमदार आहेत. एवढी खात्री होती तर एका मतदारसंघाला 3-3, मुलाच्या मतदारसंघात 3 आमदार का? ह्याला निवडून आणायला. ही अवकात तुमची. ह्यांनी जर आमदारक्या वाटल्या नसत्या ना तर हा निवडून सुद्धा येत नाही. म्हणून जमिनीवर या. तुमचं स्वकर्तृत्व काही नाही. हवेत उडायचं बंद करा. महाराष्ट्र सगळं बघतोय आणि चीड आहे महाराष्ट्राला. आता तुम्हाला उतरवल्याशिवाय काही गोष्टी आता थांबणार नाहीत. पण आता तरी जमिनीवर येऊन काम करा. सांभाळून घ्या ज्यांना सांभाळून घ्यायचं आहे त्यांना.
पण जर मस्तीत राहाल तर तुमची मस्ती कशी जिरवायची आम्हाला माहिती आहे. साहेब, एक शेवटचा प्रश्न. पत्ता जो होता तो विनायक राऊतांनी कट केला होता, हे आता त्यांच्या अंतर्गत कुलगुरूवरून समोर आलेलं आहे. मातोश्रीचे जवळचे असून आणि हे विनायक राऊत हे कसा विकास करतील हे लवकरच दिसेल असं दीपक केसरकरांनी टीका केलेली आहे. आता त्यांनी नेमकी काय टीका केली मला माहीत नाही आणि दीपक केसरकरांचं त्यांच्यावर काय उत्तर होतं हे मला माहीत नाही. पण विनायक राऊत हे मातोश्रीचे दलाल आहेत हे काय आजची सांगायची काही गोष्ट नाही. ते अनेक वर्षापासून तसंच करत आलेले आहेत आणि त्यांचं 8 वर्षाचं काम जर तुम्ही विनायक राऊतांचं बघितलं तर मातोश्रीमध्ये काय बिस्किट मिळेल ते बिस्किटासाठीच त्याचे प्रयत्न धडपड राहिलेली आहे. त्यांचं स्वतःचं वैयक्तिक एक दुकान दाखवा ना, हे अमुक अमुक विनायक राऊतनी आणलेला ह्या स्कीममध्ये अमुकांना नोकऱ्या मिळाल्या, आरोग्यसेवा चांगली झाली, शाळा चांगल्या झाल्या, स्वतःची एक कुठली तरी संस्था उघडली. एक असं काम विनायक राऊतनी केलेलं सांगावं. त्याचं काम फक्त मातोश्रीच्या उंबरठ्यावर उभं राहून चपला उचलायचं. त्याच्या पलीकडे कोकणामध्ये त्याचा संबंध नाही. 2014मध्ये मोदी लाटेमध्ये निवडून आलेला माणूस, 2019मध्ये मोदी लाटेमध्ये निवडून आलेला माणूस, त्याला माहिती आहे 2024 तो कदाचित तिकीट पण मागणार नाही. त्यांची सगळी तयारी, विनायक राऊतची सगळी तयारी ही विधान परिषदेसाठी चाललेली आहे आणि इकडे कोणतरी वेगळा कोणतरी आणायचा. 2024ला तुम्हाला खरं सांगतो, त्यांच्याकडूनच माहिती आलेली सांगतो सेना भवनातून, कदाचित 2024ला विनायक राऊत हे उमेदवारसुद्धा नसतील. हे तुम्ही त्यांनाच विचारून घ्या. रॅली मी बघितली 50 लोकांची, शक्ती प्रदर्शन 50 लोकांचं. हे इथून तिथून भाड्याने आणलेली लोकं आहेत. वैभव नाईकचं तुम्ही मला काय सांगू नका. 50-60च्या वरती त्याच्या शक्ती प्रदर्शनमध्ये कोण जातसुद्धा नाही आणि इथून तिथून जे येतात ते पैसे देऊन वडापाव देऊन कुठून तरी उभे करत असेल, त्याच्या पलीकडे त्याची किंमत शून्य आहे. यांचं शक्ती प्रदर्शन काल कुडाळमध्ये बघितलं मी. ह्याच्या आजूबाजूच्याच म्हणजे जिथे काय गराडा होता 50-1 लोकांचा तेवढंच शक्ती प्रदर्शन. शक्ती प्रदर्शन तुम्हीच सांगता, गच्चीवरून काढली तर 50च दिसतात. त्या फोटोनी अँगल असे काढतात की फार मोठी गर्दी तुम्ही दाखवता, वरतून काढले तर 50च्या वरती गर्दी नाही. हा काय शक्ती प्रदर्शन करणं नव्हतं. आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हाही नव्हता. कुठल्या गोष्टीला संपवण्याची कोणाची इच्छाच नसते. एक स्वतःची इच्छा असते की आम्हाला चांगली वागणूक मिळावी, आमचं ऐकून घेतलं जावं, हीच मागणी असते. दुसरं त्यांना काय पाहिजे? आमदार आहेत सगळे. साहेब बाहेर पडताना विरोधी पक्ष नेता होते. कोणाला काय पाहिजे असतं? पण ह्यांना इज्जतच नको असेल तर मग हे एक ना एक दिवस असा होतंच. म्हणून संपवणं वगैरे हा काय, ते स्वतःच्या कर्माने संपतील, त्यांना कोणाला संपायला लागतं. खरं तर प्रयत्नशील आपणही होता, राणेसाहेब पण होते, परंतु युती आघाडी सरकारमध्ये राऊतांनी मंत्री आणले पण वर्षभरामध्ये कुठचंही पाऊल पुढे जाताना दिसलं नाही. काय भूमिका असेल हा घाट पूर्ण होण्यासाठी? नाही, विनायक राऊत हा नष्टर आहे. जिथे जिथे जातो तिकडे कामच बंद पडतात. त्यांच्या मतदारसंघामध्ये अगदी तिवऱ्या धरणापासून ते इथपर्यंत जिथे जिथे या माणसाने पाऊल ठेवलं तिथे तिथे ते कामं बंद झालेली आहेत. अधिकाऱ्यांना घेऊन जायचं, तुम्हाला पत्रकारांना घेऊन जायचं, तिथे फोटो काढायचे, टोप्या वगैरे घालायच्या, चढताना खाली येताना घसरायचं, लोकांना पकडायला लावायचं, गाडीत बसायचं, निघून जायचं. त्याच्या पलीकडे ह्या खासदारांनी, मी जसं तुम्हाला सांगितलं, एक विषय मार्गी लावलेला नाही आणि म्हणून त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. पाहणी केल्यानंतर त्याच्यावर काय डिसिजन घ्यायचं हे मी तिथेच बोलीन तुमच्याशी. आता त्या विषयावर आपण एकदा पाहणी केल्यानंतर बोलू. पण खासदार कुठे जरी गेला आणि गेला म्हणजे तो विषय बंदच झाला एवढं समजून ठेवा. फोडण्याचा प्रकार झाला, कसं बघता या जे काय प्रकार सध्या चालू आहे त्या संदर्भात? नाही, परवाच मी एक विषय बोललो होतो की यांची घमेंड जात नाही बाप मुलाची. या दोघांची ज्यावेळेस घमंड तुटेल ना, आता येणाऱ्या काही दिवसातच तुटेल, जास्त काही दिवस लांब नाही, पण सगळं काय जाऊनसुद्धा हे जे काय वातावरण आणि महाराष्ट्रात चित्र उभं करतायत की आम्ही अजून संपलो नाही वगैरे, संपलेलेच आहेत. पण ते काय ते विजायच्या अगोदर ते फडफडतं ना, तसं आहे ते. पण किती जरी तुम्ही हे सगळं यांनी जे काय करायचा प्रयत्न केला आहे
त्याच्यातून यश मिळेल असं वाटत नाही. ठाकरे कुटुंब, खास करून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी इतकी वर्ष मजा मारली. बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर ह्या दोघांनी फक्त मजा मारली. कर्तृत्व शून्य, दोघांचंही कर्तृत्व शून्य. मुख्यमंत्रीपद पण शरद पवार साहेबांनी दिलं. ह्यांचं स्वतःचं कर्तृत्व काही नाही. आदित्य ठाकरेचं नाहीच नाही. हे स्वतः कुठल्या बँकेचे मॅनेजरसुद्धा होऊ शकत नाही. ह्यांनी शिक्षण कुठून घेतलं? ह्यांना आयते रिझल्ट मिळाले. कसली शिकलेली लोक ही शिकलेली लोक आहेत. घरात बसून रिझल्ट मिळालेली लोक हे दोघं. पण अजूनपर्यंत त्यांची भाषा बघा. महाराष्ट्र पेटला तरी चालेल. महाराष्ट्रांच्या बापाचा आहे काय? पोलिसांच्या समोर कार्यालय फोडली जात आहेत. मीडियाच्या समोर एकही केस होत नाही. उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्र हे सगळं बघतोय. काही दिवस काही तास राहिलेत या ठाकरेंकडे. समजू नका हे एकाच दिशेने होणार. ते एकदा तोल गेला तर दोन्ही बाजूनी झाल्यावर ठाकरे कुठे पळून बसतील आणि खाली जे काय लफडी करतायत ना हे कुठल्या बेड्यात जातील कळणारसुद्धा नाही. म्हणून नाही ती मस्ती महाराष्ट्रामध्ये धुडगूस घालू नका. अजूनपर्यंत एक बाजू शांत आहे. महाराष्ट्रात काय घडवायचं आहे तुम्हाला? आणि जर काय बरं वाईट घडलं तर महाराष्ट्राचं नुकसान होणार याच्यात. अरे मुख्यमंत्री तुम्ही आहात. कायदा सुव्यवस्था हाताळण्याची जबाबदारी तुमची आहे. तर तुमचेच कार्यकर्ते राहून बांबू हॉकी घेऊन राहून कार्यालय तोडत आहेत. आणि जेव्हा आम्ही मागणी करायची की राष्ट्रपती राजवट आणा, हे काय चाललं आहे, सामान्य लोक वरडली जात आहेत. तर म्हणे BJPचा डाव आहे. अरे कार्यालय फोडताय तुम्ही, कार्यकर्ते धुडगूस घालताय तुमचे. पण हे जास्त दिवस महाराष्ट्र सहन करणार नाही. ही फक्त एक बाजू आहे. ठाकरेंनी अजून जरी घमेंड सोडला नाही तर जेव्हा दुसरी बाजू उभी राहील ते सहन होणार नाही या ठाकरेंना. कारण का यांना लढायची सवय नाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.